आता ही मी बसमध्ये चढलोय आणि वर इलोय. आता ही बसमध्ये चढलोय, वर इला. ते बस खाली असं म्हणून तुमका दाखवतंय. हे बघा, असे हे खुर्च्या असतात. हैसर पण पकडू तसा हैसर पण असा, आणि इथे बटन असतं त्या म्हणजे स्टॉप. हे स्टॉप केलं, आपला स्टॉप आला की दाबायचं या बटन, मग ते बस थांबता. ही अशी मागेपर्यंत असा, आणि मागे हे असे लांब लचक 4-5 लोक बसू शकतात. आणि मागे ही टॅक्सी येतं, लंडनची टॅक्सी लोक दिसतली टॅक्सी येतं. आणि असे हे खिडकी असतात, खिडकी उघडी आहे. लोक गरम झाला किंवा लोक सांगतात, लोक ॲक्च्युली खिडकी उघडतात. आणि हे इमर्जन्सी एक्सिट असं लिहिलेलं आहे. तर काय प्रॉब्लेम झाला तर ते सील ब्रेक करूच होतो आणि मग उडी मारायची. तर असं सगळं असतं हैसर. हे असे आता तुमका हैसून दाखवत. आणि हे वरती लिहिलेलं असतं शेपर्ड बुश ग्रीन बस स्टॉप. हे सगळे बस चालले, तर आपण चाललो. मी माझ्या घरी चाललो आहे, कामावरून घरी जाते. पाऊस पडता, लय पाऊस हा कालपासून. हे बघा असा दिसतं ह्या सगळं. आणि ही बस इथून अशी दिसते तुमका पूर्ण खाली आहे बस, कारण आता जास्तीत जास्त लोक वर्किंग फ्रॉम होम असतात म्हणून. दिसतला नाही जास्त, पण तुमका साईडचं दाखवते मी. पेट्रोल पंप आहे सर. हां, आता हा पार्क मी तुमका काय सांगले, मोठं पार्क असं आहे सर. इथे भरपूर पार्क असतात बघा. हे बिल्डिंग आहेत, तर हे बघा पावसामुळे जास्त क्लिअर दिसतला नाही तुमका, पण ठीक आहे, बघू काय वाईट नाही. ही गाडी असा, हे बसेस असतात सर. पुढून दाखवलंय तर तुमका दिसतला नाही म्हणून साईडने दाखवतोय. हे बघा, हे बस स्टॉप इला, ही बस थांबली. हां, ही बस थांबली. ह्या बस स्टॉप असा. पाऊस पडता, बापरे, हे सगळं ते हे आहे. आणि ह्या इथे खेळूचा गार्डन असा, पोरांका खेळ, छोट्या पोरांका असा असा यार. आणि हे गाडी आहे समोर. पाऊस पडता नाही तर चांगला क्लिअर दिसतं असता. इथे काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू असा, काहीतरी बिल्डिंग बांधतले म्हाका वाटतं. तर त्या सगळा बसमध्ये असं आहे म्हणून म्हाका फिरोक लागता कॅमरो. आणि हयसर काम चालू असतं की हा माणूस दिसता एंड लेन, तिथे मग तो बोर्ड लावला नाही आता नाही असा. ते वेस्ट फील्ड मग अशी दुसऱ्या साईडने तुमका दाखवलं ना, ती हिरवी बिल्डिंग दिसता आणि लाल बोर्ड. हे बघा, भरपूर पाऊस पडता. हे सिग्नल, हे पिवळे जे खांबत ना, तिथे बटन दाबायचं म्हणजे आपण गाडी थांबूचं असतं की आपण ते बटन दाबला की गाडी थांबतली. तर मी तुमका उद्या दाखवतले कशी थांबता गाडी. ही दुकानं आहेत बाजू, हेअर सलून अशी सगळी इथे खाण्यापिण्याची सगळी. हे लंडन असा म्हणून तुमका मुंबईसारखं आहे असं. या एकदम भरपूर रहदारी असतं हैसर. आणि हैसर ह्या बस स्टॉप असा, ह्यो बस स्टॉप असा हैसर खालचो, ह्यो बस स्टॉप असा. आणि मग आता पाऊस थांबलो असं बरं झालं. आणि हे डॉमिनोज दिला हैसर, दिसला तुमका डॉमिनोज. काय काय नावा तुम्ही ओळखतलंच, आपली एक ग्रोसरी स्टोर असा, ग्रोसरी स्टोर. फार्मसी असा दिसतं, फार्मसी. ही टॅक्सी असा, लंडनची टॅक्सी. माझ्याच पुढे ही बस असा. हे ग्रोसरी शॉप आला, या ग्रोसरी वालो इलो हे सर. हे असे लोक भाजी विकतात बाहेर. ही कसली खाण्याची गाडी असते ती. रस्ते खाली आहेत कारण हे एक दुसरं ग्रोसरी आलं.
असे टप्प्याटप्प्यावर ग्रॉसरीची दुकानं होत आहे सर. दुकान आता अजून उघडली नाहीत आहे सर. 9-10 वाजता उघडतात. ही बिल्डिंग असत आहे सर. सिग्नल हा कॅमेरा हे दिसतं तुमका आहे सर. तर पिवळा आणि तसा कॅमेरा असा तो ते सगळं मॉनिटर करतो. गडबड केली की तुमका पकडतली ते कॅमेरामध्ये कॅप्चर करतले आणि पकडतले असं असतं. काय थांबला आम्ही. सिग्नल लागलो, लाल सिग्नल दिसता म्हणून आम्ही थांबलो. असं गाडी चालली परत. हां सगळा उघडला हैसर उघडला. सगळ्यांकडे वॅक्सिन पण देतात ना, पण आपण काळजी घ्यायची. मास्क वगैरे सॅनिटायझर वापरत राहतो. आम्ही तर वापरतोय. हे रस्ते बघा. ह्याच्यात सायकल दिसता. सायकलवाल्यांका असा साईडने ही बस लेन असं लिहिलेलं असतं रस्त्यामध्ये. सगळा बस लेन, मग मध्ये रोड, सगळीकडे मार्किंग असतं रोडवरती. हे बघा आता पाऊस नाही बघा. KFC दिसला तुमका. हे घर बिल्डिंग असायचं या KFC असा. KFC नंतर अजून ही दुकानं बंद असतं. आता उघडतली हळूहळू. KFC वगैरे काय टेकअवे असतं आता उघडलं. आता बंद होते रेस्टॉरंट वगैरे. नंतर हळूहळू उघडल्याने मला वाटतं एप्रिलच्या एंडलाच त्या ग्रॉसरी स्टोरीला परत. असे ग्रॉसरी स्टोर लंडनमध्ये भरपूर होत. मुंबईत तिलासारखं वाटतं. अशी गाडी बघा. शिस्तीतच सगळे पद्धतशीर थांबतले. ॲक्सिडेंट होतात बट जास्तीत जास्त लोक अवॉइड करतात. हा बस लेन. इथून बस चालली आपली बस स्टॉपला. आणि हां हे बघा ते आता हैसून एक पुढे अजून एक पार्क लागतो. एवढे पार्क घरी असतात. ही पब आहे. पब असा दिसलं तुमका. आणि ही गाडी असा. या गाडीच्या मागे बसच्या मागे कॉलेजची युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ नॉर्थ वेस्ट लंडनची ॲडव्हर्टाइजमेंट असा. आणि काय असा आणि 18 किलो. तर हे बघा बस लेन, बस स्टॉप. तर बस थांबली. आता बसने येलो सिग्नल देता म्हणजे त्या बसला त्या साईडला जाऊचा म्हणून ते सिग्नल देतं. समजला. आता ती बस तिकडे गेली की तो सिग्नल बंद झालो. समजला. टेस्को तुमका माहीत असतं. ही ॲम्ब्युलन्स आता काहीतरी कोण झाला काहीतरी तर म्हणून असे रस्ते जागा देतात ॲम्ब्युलन्स वगैरे असतात तर. ती बसवाली बाई बोलतली कुठचं रोड इलो. मग आपण ते लाल बटन दाबायचा आणि मग बस थांबतली. हे बघा आता इथे बस एका साईडला, सायकलवालो गेलो मध्ये आणि सायकलवाली साईडला. त्या साईडला सायकल लेन आहे म्हणून त्या साईडला बसवाली सायकलवाली चालत आणि हे बसवाले. ते पुढे सिग्नल लागलो तर आपणाक जाऊक मिळतला. आता हे 20 दिसता. हे 20 स्पीड असा. तो स्पीड तेवढ्या स्पीडला गाडी चालवायची नाही तर फाईन बसते चांगली. हे बघा ही 20. तर ह्याच्यामध्ये 20च्या वर जायचं नाही. ते कॅमेरा हिडन कॅमेरा असतात. आता ॲक्टन हा एरिया आहे ॲक्टन म्हणून. हे बघा हे कॅमेराची त्यांनी दिली आहे. पुढे कॅमेरा आहे. सगळं देतात. सगळी माहिती देतात. अजून काय. हां आता ही बिल्डिंग आहे. इथे अशी साईडला घरं आहेत, बिल्डिंग आहे, दुकानं आहेत. लंडन असल्यामुळे तुम्हाला जास्त बिल्डिंग दिसतील. घरं पण आहेत. हे असं हा पेट्रोल पंप असा तो दाखवते तुमचा. काही गेलो. हां हे पेट्रोल पंप असा आहे मस्त. पेट्रोल पंपाची प्राइस पण दिलेली असते. ही दुसरी गाडी चालली. असे रहदारी चालू असतात पैसर. गाड्या बघा कसे थांबतात, कसे शिस्तीत जातात व्यवस्थित.
गाड्यांमध्ये गॅप बघा, 2 गाड्यांमध्ये पद्धतशीर बघा. आता ही बिल्डिंग असायचं आता. हां, आता मी बसच्या डबल डेकर बसमध्ये मी बसले वरती. तर आता बती बोलली ब्रॉमियार्ड ॲव्हेन्यू म्हणजे द नेक्स्ट स्टॉप ब्रॉमियार्ड ॲव्हेन्यू असा. तर इकडे पण बघा, इथे पण छोटं पार्क असं आहे सर. ते भरपूर पार्क असतात आहे सर, म्हणजे ग्रीनरी जास्त असते. आता ही बघा सायकल लेन दिसली. हा बस स्टॉप, हा बस स्टॉप आहे सर. बस थांबता आणि हा बस थांबले. तर ही बस या लेनमध्ये जातं. पुढे सायकलवाल्यांची लेन असा, ते 20चं स्पीड असा दोन्ही साईडला. सगळी मार्किंग बघा, चांगली मार्किंग केलेली असा आहे सर. बघा ही मार्किंग कळला. सायकलवाली दुसऱ्या साईडने, ते मध्ये येऊचेच नाही. जास्त रहदारी नाही आहे इथे. मंचकिन म्हणून एक दुकान आहे, झाडं बिडे विकतात ते. हां बघा, म्हणजे सगळीकडे मार्किंग बघा एकदम प्रॉपर करतात. आणि जर मार्किंग गेलेली असतात तर मग ते हे बघा सायकल ते बस त्याच्यावर हे दिलेलं असं, त्याचा नंबर दिलेला असा बस कुठची बस असा काय आहे. तर ते पावसामुळे दिसतलं नाही, पण अदरवाईज क्लिअरली दिसतं. बघा हे फार्मसी आहे. दुकान आता उघडतली हळूहळू. घरात व्हायचं. मी वर बसलोय म्हणून नका अजून चांगला दिसता. खाली बसले असेल तर दाखवता आलं नसतं. जास्त लोक नाही नसतं. चला मग आता मी ठेवतोय. बघा अशी बिल्डिंग असत आहे. रस्ते बऱ्यापैकी स्वच्छ असत. झाडं इकडे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते तुमका. हय सर लंडनमध्ये 8 मिलियन म्हणजे जवळजवळ 8 करोड झाडं असतात. आणि पूर्ण UK मध्ये मला वाटतं 65 मिलियन झाडं असतात. तर हे झाडं खूप लावतात. तर तुम्ही बघितलं असेल प्रत्येक रोडवरती एवढी झाडं असतात. म्हणजे आपण मोजायला बसलं तर बघा झाडं दिसली किती झाडं आहेत बघा, किती झाडं. म्हणजे रोडवरती साईडला एवढी झाडं लावतात ते. बापरे, ते मोजूक पण होतली नाही. एका स्ट्रीटवरती भरपूर झाड बघा, किती झाडं. लंडन आहे या, पण ह्याच्यात झाड बघा. दुसरं पेट्रोल पंप इलो झाडं बघा, त्याच्यात एवढी झाडं असतात रे बाबा. बघा हिरवळ म्हणून पाऊस बिऊस पडत राहता. आपल्या कोकणासारखं झाडं भरपूर असायचं. आणि सुंदर सुंदर फुलं बिलं असतं. आता समर असा थोडंसं चालला होता. हे बघा रोडची मार्किंग बघा, हे सगळं इथे दिलेलं असतं. सगळे इन्फॉर्मेशन असते तुम्हाला. आणि तुमका इंग्लिश नाही येत ना, हे ॲक्टन टाउन सेंटर. तुमका इंग्लिश नाही येतला तर घाबरायचं नाही आहे सर. हे लोक समजून घेतात. ते तुमका हसत नाही, समजून घेतात. आणि थोडा बोलक येत असला तरी ते समजून आपल्याला ते समजून कम्युनिकेशन करतात, आपल्याला बोलतात. त्याच्यामुळे बरा पडतं. त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाही. आरामात इकडे चलतला. आता बस थांबली. ती बाई बोलली कुठे चालली बस, हेच बायपास. बस कुठे जातली आणि जसे स्टॉप येतले तसे ते सांगते. ते झाडं छोटी छोटी लोकांची ते घरं तुमका आता दाखवलंय साडीक परत इकडं. एवढी झाडं. बिल्डिंग बनता आहे सर, काय ते कन्स्ट्रक्शन चालू असा. ती बाई बोलत राहतली, हे रेकॉर्डेड असता. आपण लक्ष द्यायचं. काय असं मुंबई सारखी सिटी, त्याच्यामुळे गजबजाट असता. पण आता काय जरा कोरोनामुळे गजबजाट नाही तर भरपूर लोक असतात. टॅक्सी गेली दिसली समोर पर्पल कलरची, लंडनची टॅक्सी असते ती. एवढ्या गाडी आहेत, पण गाड्यांमध्ये डिस्टन्स बघा, डिस्टन्स ठेवचं लागता कारण सेफ्टीसाठी. हे बघा दुसरं एक दुकान. बस आली
Ja, ma vediamo हो, पाऊस आता थांबलो. पाऊस पडा बट आता थांबलो, बरं झालं. नाही तर तुमका क्लिअरली दिसला नसता. हे कोस्टा आपल्याकडे हा ना मुंबईत. ही फार्मसी, बूट्स फार्मसी, फेमस फार्मसी आहे, सगळं मिळतं. हे मॅकडोनल्ड दिसलं, मॅकडोनल्ड. हां, गाडी गेली नाही तर चांगलं दिसलं असतं मॅकडोनल्ड व्हायचं. शिरा पडतो त्या गाडीवर. आता इथे मोठा सुपर मार्केट दिसलं आहे बघा, झेब्रा क्रॉसिंगमध्ये. बघा हे वर बघा, ही बस बघा, बसवर सगळं लिहिलेलं असं कुठची बस कुठे जातली सगळं. आपले मुंबईतल्या बसांसारखे असतात. आता इथे सुपर मार्केट आहे त्याला, हे बघा दिसला. हां, या सुपर मार्केट हा मॉरिसन. या सुपर मार्केट हा मोठा पैसर असा. ते लोक जास्त दाखवत नाही मी. चला हे बघा. هلا انا طبعا في ساعه ثانيه بعت لك فيديو صوتي من ذاك الخط تفهموني على اخواتك याचा मोठा रोड असा. ती लाल गाडी ती पोस्ट ऑफिसची गाडी असा. لا لازم يفهموا والله आणि आता हाय सर किती वाजले? माका वाटतं सकाळची 9:30 झाले. सकाळ झाली आहे, 9:30 झाले असते. لا بس هي بس هي النقطه صراحه هي شغله अशी बिल्डिंग मोठी मुंबईत इल्यासारखं वाटतं. फक्त जरा सगळं व्यवस्थित. بس لا لا مو हा ह्यो पब असायचं दिसला. ह्यो काळू आणि चर्च असायचं, ولا مجانين मोठं चर्च. ولا واحد شاف ह्यो पब हा मस्त. घेऊची असतात तर पबमध्ये जायचं आहे सर, छान असतं. आता ग्रोसरी स्टोरीला अजून ग्रीन सिग्नल. ही झाडा बघा, परत जा. ही शाळा असायचं, ही शाळा विसरले जा. ही शाळा असं झाडा बघा. आता हैसर बघा, हे पार्क बघितलं केवढी झाडं आहेत बघा. आणि ह्या रोडला पण झाडं आहेत, आणि ह्या रोडला किती झाडं आहेत बघा. त्याच्यामध्ये फुलं बिलं लावलेली होतात. सगळीकडे आम्ही जे टॅक्स बिक्स भरता ना ते सगळं मेंटेन करून ठेवतो. हे बघा, या झाडाचा रंग बघा, आणि या हिरवा मस्त कलर आहे. हे बघा, या सुंदर बसच्या वरती. हे बघा, हे ग्रोसरी बस स्टॉपच्या मागे ग्रोसरी स्टोअर्स आहे. आता इथे भाजी बिजी सगळी वस्तू बस स्टॉप. किंग एडवर्ड गार्डन रोडचं नाव असा. W3 म्हणजे तो त्या साईडला लेफ्ट साईडला रोड जातलो तो. हे बघा, हे ग्रोसरीवालो येईल. ग्रोसरी स्टोअर असं सगळं असं. झाडं बघा. तर हे घर विकोक लावलं आहे म्हणून, किंवा रेंटला लावलं असं म्हणून तिथे तो बोर्ड लावला आहे. आलं तर सायकलला इथे डेडिकेटेड लेन केलेलीच आहे. जास्त सायकल लोक वापरत असणार इकडे दोन्ही साईडला. इथे त्या माणसाने हात दाखवला म्हणजे तुम्हाला जर थांबायचं असेल तर तुम्ही थांबू शकता. बस थांबली. आता हे बस स्टॉपवर लिहिलेलं आहे.